नमस्कार, मी विवेक साळुंके. आपण बघत आहात प्रबंध भूमी. आजची महत्वाची बातमी. दाभाडे येथील सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भास्कर निकम म्हणजेच नानाभाई निकम यांनी वर्षभरात 1100 वृक्ष लागवडीचा ध्यास घेतला असून त्याची सुरुवात वट सावित्री पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी वडाचे वृक्ष लावून करण्यात आली. सध्या या वर्षी मालेगाव तालुक्याने तापमानाबाबत आधीची उंची गाठली होती. दुष्काळाचा सामना करत असताना उन्हाचे सतत 40 डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान मालेगाव तालुक्यात नोंदवले गेले होते. त्याचे महत्वाचे कारण वृक्षतोड असू शकते. म्हणून वृक्ष लागवड हे मोठे कार्य नानाभाई यांनी हाती घेतले आहे. यावेळी सर्व मित्रपरिवारांना सोबत घेऊन दाभाडी गावाच्या विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. आज 16 जून 2019 वटपौर्णिमा या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व 7 जन्मे हाच पती मिळावा व आपला संसार सुखाचा नांदावा यासाठी परमेश्वराकडे मागणं मागतात. या निमित्ताने आम्ही आज वट वृक्षाचे धडे लावून हा सण साजरा केला आहे. याचप्रमाणे सर्वांनी दरवर्षी या निमित्ताने वृक्षारोपण करावे, कारण आज बऱ्याच दिवसेंदिवस तापमान हे खूप वाढत चाललेलं आहे. त्याच्यासाठी तापमान कमी करण्यासाठी एकमेव पर्याय वृक्ष आहे व आज वटवृक्ष ही जातचे झाडंही खूप कमी प्रमाणात झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही वटवृक्षाचे झाड लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आज, कारण तापमान वाढल्यामुळे बऱ्याच प्रमाणात वृक्षांची कत्तल झालेली आहे. दरवर्षी रस्त्यांच्या कामांमुळे वृक्षांची तोड होते, त्याच्यामुळे दिवसेंदिवस तापमान वाढत आहे. जर जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी वृक्ष लावले तर तापमान कमी होईल व पर्यावरणासाठी एक चांगला प्रयोग आहे व पाऊस वेळेवर येईल. पाऊस वेळेवर आला तर शेतकरी समाधानी राहील, शेतीचं उत्पन्न चांगलं येईल व मजुराला कामही मिळेल. आजच्या सर्व तरुणांनी अशा प्रकारे जास्तीत जास्त वृक्ष लावण्याचे प्रयत्न करावे. याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.